निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा. नमस्कार. कोकण साद लाईव्हच्या या जाऊ देवाची या गावा या एपिसोडमध्ये आज आपण वरवडे येथील भैरवनाथ मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. नेमकी काय आहे आख्यायिका हे देखील पाहणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यातील असणारे हे जे वरवडे गाव आहे, जो आचरा रस्ता आहे त्या ठिकाणी हे वरवडे गाव आहे. कणकवलीपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि याच वरवडे गावामध्ये हे भैरवनाथ मंदिर आहे. चला तर मग पाहूया या वरवडे गावाचा इतिहास. आपण आता या वरवडे गावातील भैरवनाथ मंदिराच्या प्रवेशद्वारावर आहोत. इथे आल्यानंतर मन प्रसन्न वाटतं, कारण येथील जे हिरवगार निसर्ग सौंदर्य आणि येथे जे मंदिर आहे त्याचा जो कलश आहे तो खूप देखणा आहे. तो सर्व वरवडेवासी काही आपण आता आलो तर आपल्याला देखील खूप आकर्षित वाटतं आहे. या मंदिराच्या आजूबाजूचे अन्य काही 2 मंदिरं आहेत, ती देखील खूप बघण्यासाठी सुरेख आहेत. त्यामुळे आता हे मंदिर आपण पाहणार आहोत आणि ह्या मंदिराची आख्यायिका आणि इतिहास जाणून घेणार आहोत येथील ग्रामस्थांकडून. चला तर मग पाहूया याचा इतिहास. आपण या भैरवनाथ मंदिरामध्ये आहोत. या मंदिराचा परिसर आहे, याची जी घुमट आहे तो आपण पाहिला. आता या मंदिराचा इतिहास, आख्यायिका आणि या मंदिरामध्ये होणाऱ्या धार्मिक विधी या संदर्भात घाडीगावकर ग्रस्त आहेत, आपले ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. घाडीगावकर साहेब, काय सांगाल या मंदिरासंदर्भात? कोणकोणत्या धार्मिक विधी होतात? धार्मिक विधी म्हणजे दसऱ्यापासून आमच्या विधी होतात. हे उत्सव मोठा होतो आणि हा देव भैरवनाथ, ती सगळी भाविक येतात, त्यांना प्रसन्न होतो. या गावचे सुपुत्र नारायणजी राणे साहेबांनी, हे त्यांचं मूळ गाव आहे आणि या गावामध्ये हे वरवडा मंदिर भैरवनाथ ग्रामदेवता जवळजवळ 350 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आणि हे मंदिर की नारायण राणेंनी हे बांधलेलं आहे नवीन. कोणकोणते धार्मिक विधी होतात? धार्मिक विधी दसऱ्यापासून हे चालू असतात विधी. लोक येतात, कणकवली तालुका, सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपूर्ण जे लोक येतात इथे, आणि हा देव भैरवनाथ सगळ्यांना प्रसन्न होतो.
लिंगेश्वर मंदिरामध्ये सप्ताह टिपर होतो. त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये आमच्या गावची जत्रा होते. लाखो माणसं असतात. त्याच्यापूर्वी सकाळी देव नेसले जातात, म्हणजे साड्या लावतो. त्यापासून सकाळपासून गोट्या वगैरे भरल्या जातात. त्याच्यानंतर 12च्या नंतर रात्री आम्ही पालखी बाहेर काढतो. पालखी बाहेर काढून झाली, लाखो माणसं असतात इथे. पालखी बाहेर काढून झाली का आमचा 12-1च्या नंतर नाटक चालू होतं. दशावतारी ती वार्षिकच असतं, म्हणजे वार्षिकीच असतात आमच्याकडे. त्याच्यानंतर सकाळी ब्राह्मण भोजन असतं आमच्याकडे, म्हणजे 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. लाखो माणसं असतात. नवस पेडसाठी कायम चालूच असतं. सकाळपासून दुसऱ्या दिवशीपर्यंत नवस असतात. लाखो माणसं नवस करतात. नाव कसं आपलं? माझं रमाकांत गाडीगावकर. विविध धार्मिक कार्यक्रम होतात आणि नारायण राणे यांचे गाव असलेले हे भैरवनाथ मंदिर आहे. त्यांचं मूळ गाव हे आहे. त्यांच्या गावातील हे मंदिर आहे. काय सांगाल या मंदिराबद्दल इतर आणि काही? हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील वरवडे गाव हे केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आणि ह्या गावामध्ये जे भैरवनाथ, लिंगेश्वर, दिरबादेवी ही 3 मंदिरं म्हणून प्राचीन काळी 300 वर्षापूर्वीची परंपरा असलेलं मंदिर म्हणून ही 3ही मंदिरं आपली ह्या वरवडे गावातील ओळखली जातात. ह्या वरवडे गावाची एक ख्याती आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, एक नवसाला पावणारा देव म्हणून आज त्याची वरवडे गावाची सिंधुदुर्ग जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. आज ह्या वरवडे भैरवनाथ मंदिरमध्ये अनेक प्रकारच्या विधी, परंपरा, रूढी चालू असतात. अनेक प्रकारचे लोक इथे येतात, आपली देवाची गाराणी करतात, नवस बोलतात. आणि जो नवसाला पावणारा देव म्हणून वरवडे भैरवनाथ वरवडे भैरवनाथ देव म्हणून प्रसिद्ध आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील म्हणून नावाजलेला देव म्हणून नावारूपाला आलेला आहे. आज ह्या वरवडे भैरवनाथ मंदिरमध्ये डिसेंबरमध्ये एक वार्षिक म्हणून जत्रा उत्सव मोठा होतो. ह्या उत्सवासाठी अनेक प्रकारच्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून म्हणा, महाराष्ट्रातून म्हणा, मुंबईतून अनेक प्रकारचे लोक इथे ह्या जत्रेसाठी येत असतात. लाखोनी ह्या जत्रेला गर्दी होत असते. आणि त्या जत्रेच्या दिवशी जे विधी कार्यक्रम होत असतात त्या विधी कार्यक्रमाला जे काही नवस असतील ते नवस फेडले जातात. अनेक प्रकारचे नवस बोलले जातात, ते परत फेडले जातात. अशा प्रकारे ह्या वरवडे भैरवनाथ मंदिराचं नाव आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेलं भैरवनाथ मंदिर म्हणून हे प्रसिद्ध आहे. आज आपण वरवडे गावातील भैरवनाथ मंदिराचा इतिहास, आख्यायिका जाणून घेतलेली आहे. ग्रामस्थांनी आपल्याला सांगितलं की या गावामध्ये कशा पद्धतीने वार्षिक दरवर्षी जे कार्यक्रम होतात, कोणकोणते होतात ते देखील सांगितले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं हे मूळ गाव आहे आणि त्यांनी आपल्या गावातील हे मंदिर एक चांगलं आणि सुशोभित मंदिर बांधलेलं आहे. आणि यावर्षीच त्या मंदिराचा जीर्णोद्धार देखील झालेला आहे. आणि म्हणूनच नारायण राणे यांचं हे मूळ गाव असलेलं या मंदिराची ख्याती देखील महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या मंदिरामध्ये, भैरवनाथ मंदिरामध्ये येणारे भाविक आहेत ते मोठ्या संख्येने येतात, गाराणी मांडतात आणि त्यांची गाराणी पूर्ण होतात. म्हणून ते नवस फेडायला देखील पुन्हा येतात. डिसेंबरमध्ये एक जत्रा भरते इथे आणि त्या जत्रेला लाखोच्या संख्येने भाविक येथे उपस्थित असतात. त्यामुळे नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा हा वरवडे गावातील भैरवनाथ मंदिर एक मानलं जाईल, असंच एक आपण एक सांगतो आहोत. आपण जाऊ देवाच्या गावामध्ये. आज हे वरवडे गावचे भैरवनाथ मंदिर पाहिलेले आहे. अशाच पद्धतीने अन्यही मंदिरे आपण आपल्यापर्यंत दाखवणार आहोत, पोहोचवणार आहोत. आपण पाहत राहा कोकण साद लाईव्ह.
निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष. जाऊ देवाची आगावा.